शहापूर तालुक्यातील बिरवाडी गावातील शेतकरी लक्ष्मण भेरे हे सकाळी नेहमीप्रमाणे उठून आपल्या घराच्या मागे गेले असता कुत्र्यांचा आवाज कानावर आल्याने त्याने त्या बाजूला जाऊन पाहिले। त्यावेळी त्यांना आगळा वेगळा पक्षी दृष्टीस पडला। त्याला उडताही येत नसल्याचे पाहून त्या शेतकऱ्याने त्याला उचलून आपल्या घरात आणले व याची माहिती प्रथम वनाधिकाऱ्यांना दिली। सकाळी वनाधिकाऱ्यांनी या पक्षाला ताब्यात घेतले। फ्लेमिंगो हा आपल्या देशात दुर्मिळ पक्षी असून तो आपल्या देशात मुंबईला हिवाळ्याच्या दिवसात आढळतो। मात्र आज हा आपल्या परिसरात आढळल्याने सर्वांनाच आश्चर्य वाटले। चावल चावल गर्दी पण येऊ दे, चला मग ते पुढे येऊ दे ना। कुठे भेटला तुम्हाला? हा, सकाळी उठलो इथं माळामध्ये आमच्या की बाहेर चाललो होतो, त्याच्यामुळे दिसला तो मला। अचानक एवढा मोठा पक्षी बाबा आपल्याकडे काय आढळत नाही। मग याचा काही कुठला पक्षी आहे बघण्यासाठी गेलो तर लहान लहान दुसरे बगळे होते, त्याच्यामुळे ते लहान दिसायला लागले मला ना, हा खूप मोठा दिसायला लागला। त्याच्यामुळे म्हटलं बघितला तर हे काही आपल्याकडचं वाटत नाही। आणि एक दिवस मी आता टीव्हीला बघत होतो त्यावेळेस ते इकडं धरण आहे, तिकडं त्या परिसरात बाहेरच्या देशातले पक्षी आता तसंच तुम्हाला जाणवला। त्याच्यामुळे म्हटलं बघू दे काय करायचं। आता बघितलं ते जवळ जाऊन बघितला तर कुत्रा तिकडनं आला, कुत्रा धावत होता त्याच्यावर। म्हटलं आता पकडून याला खाईल, याचा जीव वाचवणे जवळ गेलो त्याला उडता येत नाही। मग तसं त्याला पकडला आणि आम्ही ते बांधून ठेवला, त्याला खायला टाकला पण ते काय खात नाही, पाणी पित नाही। हा फ्लेमिंगो नावाचा पक्षी आहे आणि हा परदेशातून आलेला पक्षी आहे। कालचं जे वारावादळ झालं आणि कदाचित या वारावादळामुळं हा पक्षी या परिसरामध्ये आला असावा अशी एक शंका आहे। आणि मोठ्या प्रमाणात जंगल या ठिकाणी राखण्यामध्ये वन अधिकारी जवळजवळ यशस्वी झालेले आहेत आणि या मोठ्या प्रमाणात असणाऱ्या जंगलामुळं कदाचित अशा प्रकारचे प्राणी या ठिकाणी येत असावेत। आणि असाच हा आपल्याला हा जो पक्षी दिसतोय ना, हा पक्षी पाहिल्यानंतर जणू असं वाटायला लागलं की निश्चितच हा परदेशी पाहुणा या जंगलाला मोहित झाला असेल आणि कदाचित या ठिकाणी आला असेल। आमच्या गावातील आमचे बिरवाडी गावचे रहिवासी लक्ष्मण भेरे यांनी या ठिकाणी प्रसंगवधान जे ओळखलं की कदाचित या पक्ष्याला जर कुत्र्यांनी खाल्लं किंवा जर कोणी शिकाऱ्यांनी जर मारलं तर त्याचा नाहक जीव जाणार आहे। मात्र त्यानं तो तात्काळ पक्षी जवळ जाऊन पकडला आणि त्याला घरामध्ये आणून ठेवलं आणि वन अधिकाऱ्यांना याची माहिती दिली। आणि आता हा वन अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ते तो पक्षी पुढे नेऊन त्याला अगदी सुरक्षित स्थळी पोहोचवतील हे निश्चित आहे। बिरवाडी गावामध्ये सगळ्या लहान मुलांना त्याचप्रमाणे वयोवृद्धांना जो परदेशी पाहुणा बघायला जायला मुंबईला किंवा अन्य ठिकाणी जावं लागण्याची गरज होती, परंतु या ठिकाणी ती लागली नाही। त्याने या ठिकाणी सगळ्यांना ते दर्शन दिलेले असं म्हणावं लागेल। सध्या याला शहापूर रेंज ऑफिसला नेणार, तिथून त्याची मेडिकल करणार आणि नंतर बोरिवली नॅशनल पार्कमध्ये सोडणार। काय वाटतं कुठचा असेल हा पक्षी? हा पक्षाचं नाव आहे फ्लेमिंगो। हा बाहेर देशातला आहे। तो दरवर्षी आपल्याकडे आपल्या देशात येतो, अंडी वगैरे घालून पिल्लं वगैरे तयार करून मोठे झाल्यानंतर त्यांच्या देशात परत जातो। पण आपल्याकडे तर शहापूर तालुक्यामध्ये असे पक्षी आढळतात का? नाही, हा फॉरेनर आहे। आपल्याकडे तो पाहुणा म्हणून येतो, दरवर्षी येतो। पण गेल्या वर्षीसुद्धा विगाव रेंजमध्ये हा पक्षी आढळला होता, पण तो जखमी अवस्थेत होता। याबाबत वन विभाग आम्ही पर्याय चालू आहेत, उपाययोजना चालू आहे आमची।